एक 2 दिवसापूर्वी आपण जेव्हा भेटलो होतो त्याही वेळेला मी आपल्याला सर्वांना सांगितलं होतं की कोरोना व्हायरस, त्या व्हायरसबद्दल आपण काय काय करतो आहोत त्याची माहिती वेळोवेळी आम्ही घेत आहोत आणि आवश्यकता असेल तेव्हा आपल्या माध्यमातून जनतेला आम्ही देत राहू. साधारणतः 7-8 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये याचे रुग्ण आढळायला लागलेले आहेत. एक समाधानाची बाब मी आजही म्हणेन अशी आहे की रुग्णांच्या संख्येत वाढ ही होते आहे, पण त्यांची लक्षणं ही तशी सौम्य आहेत, तीव्रता कमी आहे, किंबहुना काही जणांमध्ये तशी लक्षणं सुद्धा दिसत नाही आहेत. आतापर्यंत एकूण ज्यांच्यामध्ये टेस्ट केल्यानंतर पॉझिटिव्ह रुग्ण किंबहुना केसेस जे आढळले आहेत त्या एकूण महाराष्ट्रामध्ये 17 आहेत. या 17 मुंबईमध्ये 3 आहे, ठाण्यामध्ये 1, पुण्यामध्ये 10 आणि नागपूरमध्ये 3 आहेत. या 17 व्यक्तींना आपण विलगीकरण कक्षात ठेवलेलं, म्हणजे त्यांना आयसोलेशन वॉर्डमध्ये ठेवलेलं आहे. हे वॉर्डची जी आहे वर्गवारी कुठे किती आहेत, त्याच्यात कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे 4 आहेत, नायडू हॉस्पिटल पुणे येथे 10 आहेत, नागपूर मेडिकल कॉलेज येथे 3 आहेत. या सर्व 17 व्यक्ती ज्या आहेत त्याच्यापैकी एक दोघं सोडल्या म्हणजे त्यांच्या संपर्कात आलेले ते दोघं होते. अन्यथा या सर्व व्यक्ती म्हणजे एकूण 15 या दुबई, फ्रान्स आणि अमेरिका येथे प्रवास करून आलेल्या होत्या. या विलगीकरण कक्षाची माहिती आपल्याला दिल्यानंतर ह्या व्यतिरिक्त सर्व जिल्हा रुग्णालय, जसं आपल्याला याची कल्पना आहे की कालच आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांची एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यांनाही काही सूचना दिलेल्या आहेत, तर त्या सूचनांप्रमाणे आता सर्व जिल्हा रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मोठ्या शहरातील खासगी दवाखाने याही ठिकाणी हे विलगीकरण कक्ष हे जवळपास तयार झालेत, किंबहुना येत्या काही काळात हे पूर्ण तयार होतील. महत्वाचं म्हणजे ज्या व्यक्तींनी 15-2-2020 म्हणजे 15 फेब्रुवारी नंतर केंद्र सरकारने जी यादी दिलेली आहे की ज्या 7 देशांमध्ये यांनी प्रवास केलेला असेल किंबहुना त्यांना भेटी दिल्या असतील आणि जे प्रवासी आज संध्याकाळी 5:30 नंतर आपल्या हिंदुस्थानात येतील त्यांना क्वारंटाईन करण्यात येईल, म्हणजे विलगीकरण वेगळं आणि अलगीकरण वेगळं, क्वारंटाईन करण्यात येईल. आता हे 7 देश कोणते आहेत, तर हे 7 देश आहेत, हे त्याच्यात एक चीन आहे, एक दक्षिण कोरिया आहे, इटली आहे, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, स्पेन आहे आणि इराण आहे. परंतु मी जे काही निवेदन केले त्या निवेदनाकडे आपण लक्ष दिलं असेल तर आपल्या लक्षात एक गोष्ट आली असेल की आपल्याकडे जे रुग्ण सापडलेत ते रुग्ण मात्र या 7 देशांव्यतिरिक्त दुबई आणि अमेरिका इथून आलेले आहेत. आणि म्हणून राज्य सरकारकडनं केंद्र सरकारला हे निदर्शनास आणून देणार आहोत किंबहुना दिलेलं आहे की तुम्ही जी 7 नावं दिलेली आहेत देशांची ती तर आम्ही तपासणी आणि त्याचं ते हे करूच, पण आमच्या राज्यात जे रुग्ण सापडलेले आहेत ते मात्र दुबई आणि अमेरिकेतून आलेले आहेत, तर त्यांचाही अंतर्भाव या देशांमध्ये या यादीत करावा. शहरांमध्ये मी तुम्हाला सांगितलं असं मुंबई, पुणे, नागपूर या शहरांमध्ये याची क्वारंटाईनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं एक मानलं जातं की उपचार करण्याच्या पेक्षा काळजी घेतलेली कधी चांगली असते, दक्षता घेणे अधिक योग्य असतं आणि चांगलं असतं की आपण तो रोगच टाळावा हे सगळ्यात चांगलं असतं. आणि ते टाळण्यासाठी एकूणच जनतेच्या आरोग्याच्या आणि सुरक्षतेसाठी राज्य शासन द एपिडेमिक डिझीज ऍक्ट 1897 च्या कलम 2 अंतर्गत अधिसूचना नोटिफिकेशन निर्गमित करीत आहे. त्या व्यतिरिक्त राज्य शासन जनतेला एक आवाहन करते आहे की व्यक्तींची मोठी गर्दी टाळणे, म्हणजे जिथे गर्दी होईल अशी गर्दी टाळणे, वेळोवेळी हात धुणे, साबणाने धुणे, हस्तांदोलन करण्याऐवजी दुरून नमस्कार करणे, हे असे काही सोपे उपाय परंतु अत्यंत परिणामकारक असे उपाय आढळलेले आहेत जे केल्यानंतर या रोगापासून किंवा व्हायरसपासून आपण लांब राहू शकतो. यापूर्वी मी आपल्याला भेटलो होतो तेव्हाही सांगितलं होतं की ज्यांना सर्दी खोकला झाला असेल त्यांनी मास्क वगैरे वापरण्याच्याऐवजी हातावर म्हणजे नाकावरती किंवा तोंडावरती जर हात रुमाल धरून खोकले तर अधिक चांगलं.
एकूणही एकूणच त्याही वेळेला मी सांगितलं होतं की साधारणतः 1 मीटर म्हणजे 3 फूट दूर जर अंतर जर का ठेवलं तर त्याहीपासून आपण बऱ्यापैकी सुरक्षित राहू शकतो. हे असे सोपे उपाय आहेत, त्याची अंमलबजावणी स्वतःची स्वतः करावी. त्याच्यानंतर हे एक आवाहन झालं, पण खबरदारीचा उपाय म्हणून सरकार पुढील उपाययोजना करत आहे. आणि ती उपाययोजना अशी आहे की साधारणतः पुढील आदेश येईपर्यंत आम्ही असं ठरवलेलं आहे की ह्या महिना अखेरीपर्यंत म्हणजे 30 मार्चपर्यंत तरी आज मध्यरात्रीपासून मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूर या शहरातील जिम्स, व्यायामशाळा, चित्रपटगृहे, नाट्यगृहे आणि जलतरण तलाव हे बंद ठेवण्यात येत आहेत. ही बंदी अर्थातच ही तात्पुरती असेल. 30 तारखेपर्यंत आपण आढावा घेऊ. कारण आणखीन एक गोष्ट अशी लक्षात आलेली आहे की चीनमध्ये आपल्याकडे पण बातम्या आल्या किंवा आपल्याच माध्यमातून बातम्या संपूर्ण जग आणि आम्ही सुद्धा बघतो आहोत की जिथेही याची सुरुवात झाली तिथे सुद्धा आता या वुहानमध्ये तिथे सुद्धा याचं प्रमाण आता कमी होत चाललेलं आहे. याचं कारण त्यांनी शटडाऊन केलं, सगळीकडे बंद, म्हणजे गर्दी टाळणं, एकमेकाशी संपर्क टाळणं हे केल्यामुळे हा जो रोग तिथे वाढला होता तो झपाट्याने कमी होतोय. आणि म्हणून ही खबरदारी म्हणून आपण ते करतो आहोत. जनतेला ही आम्ही विनंती करतो आहोत की अनावश्यक प्रवास, कारण मग तुमचा पुढचा प्रश्न रेल्वे आणि बसचं काय करणार, तर रेल्वे आणि बस सेवा ही अत्यावश्यक सेवेमध्ये येत असल्यामुळे ती बंद करता येणं शक्य नाही, ते योग्य नाही. आणि म्हणून जनतेलाच आम्ही आवाहन करतो आहोत की अनावश्यक प्रवास टाळा. मॉल्स, हॉटेल्स, रेस्टॉरंट बंद करत नाही आहोत, पण तिथे जाणं टाळा. ते टाळण्यामध्ये हे सर्वांचं त्याच्यामध्ये हित आहे, त्याच्यामुळे स्वतःहून गर्दी करण्याचं टाळलं तर पुढची सगळी अरिष्ट आपण टाळू शकतो. तसंच राज्य शासन सर्व जे आयोजक आहेत, ऑर्गनायझर्स आहेत, इतर जे कार्यक्रम करतात, इव्हेंट मॅनेजमेंट करणारे आहेत, त्यांना सुद्धा आम्ही सांगतो आहोत की धार्मिक, सांस्कृतिक, व्यावसायिक तसेच खेळ, क्रीडा, राजकीय या बाबतीत कोणत्याही कार्यक्रमांना सरकार परवानगी देणार नाही. जर यापूर्वी तशी परवानगी दिली असेल तर ती परवानगी रद्द करण्यात येईल. म्हणून पुढच्या आदेशापर्यंत हे सगळे कार्यक्रम एकतर कोणी करू नये, गर्दी करू नये, हे या कार्यक्रमांसाठी परवानगी मिळणार नाही आणि मिळाली असेल तर ती रद्द करण्यात येईल. त्याचप्रमाणे राज्य शासनातर्फे खासगी क्षेत्रातील सर्व कंपन्यांना आणि मालकांना आवाहन करतो, विनंती करतो की जिथे जिथे शक्य आहे तिथे सर्व कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम, घरात बसून काम करण्याची परवानगी द्यावी की जेणेकरून त्यांचेही येणं जाणं हे थांबेल, त्यांना सुद्धा त्यांचाही जनतेबरोबरचा संपर्क म्हणा किंवा एकूणच गर्दी जिथे जिथे होऊ शकते ती या कारणामुळे होती ती थांबेल आणि आपल्याला पुढील कामं करता एक अधिक चांगली संधी मिळेल, म्हणजे हे टाळण्यासाठी एक संधी मिळेल. शाळा आणि महाविद्यालय हा एक महत्वाचा विषय आहे, कारण पुण्यामधून सातत्याने एक अशी मागणी येते की बाबा शाळा कॉलेजेस बंद करा, बंद करा. म्हणून पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरांसाठी शासन निर्णय घेते की 10वी आणि 12वीच्या परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षा चालू राहतील, पण त्या व्यतिरिक्त पुढील आदेशापर्यंत पुणे आणि पिंपरी चिंचवड येथील शाळा सुद्धा बंद राहतील. एकूणच इतर ज्या 1 ते 9वीपर्यंतच्या परीक्षा आहेत त्याबाबत सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये आढावा घेऊन सरकार निर्णय घेईल. या शाळा किंवा शिक्षण खात्याशी विभागाशी सुद्धा आम्ही बोलू, त्याच्याबाबत सुद्धा काय करता येईल ते करू. तर ह्या सूचना आम्ही आपल्या माध्यमातून जनतेला देतो आहोत. मी सांगितलं ना पुणे आणि पिंपरी चिंचवड शाळा आणि महाविद्यालय, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये एक महत्वाचा भाग असा आहे की हा व्हायरसचा जो प्रकार आहे, गेल्या वेळेला व्यासजींनी सांगितलं की हा व्हायरसचा प्रकार नवीन आहे आणि त्याच्या टेस्टसाठी सुद्धा लॅबसाठी काही उपकरणांची आणि इतर काही किटची आवश्यकता असते. आम्ही आणि ह्या तुम्ही म्हणाल मग या लॅब वाढवणार का, वाढवण्याची राज्य सरकारची तयारी आहे, पण ती वाढवण्यासाठी केंद्र सरकारच्या परवानगीची गरज लागते, आवश्यकता लागते. त्याबाबत आम्ही स्वतः पंतप्रधान, माननीय पंतप्रधानांना आणि केंद्रीय आरोग्य मंत्र्यांना सुद्धा, केंद्रीय आरोग्य मंत्र्यांशी तर मी स्वतः बोललेलो आहे, माननीय पंतप्रधान आणि यांना आज पुन्हा माझं पत्र गेलेलं आहे. मी स्वतः सुद्धा बोलतो आहे केंद्राच्या परवानगीची आवश्यकता आहे. केंद्राच्या परवानगीनंतर त्याच्यात जे काही किट लागतात, जे किट
केंद्र सरकारच्या माध्यमातूनच मिळतात, इतरत्र कुठेही बाजारात मिळत नाही आणि राज्य सरकार स्वतःहून ते आयात करू शकत नाही. बरोबर नव्हे सर, आपण राज्य सरकार स्वतःहून मागू शकत नाही, केंद्र सरकारच्या माध्यमातूनच ते मिळतात. तर ते सुद्धा आम्ही वाढवून देण्याची मागणी केलेली आहे आणि मला असं वाटतं केंद्र सरकार ही मागणी मान्य केल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या सूचना मी जनतेच्या हितासाठी आपल्या माध्यमातून जनतेला देत आहे. जनतेला सुद्धा माझं नम्र आवाहन आहे की ह्या सूचना आपण पाळल्यानंतर आपल्या उंबरठ्यावरचे हे संकट हे उंबरठ्यावरूनच आपण परतून लावू, हा आत्मविश्वास माझ्यामध्ये आहे आणि तोच आत्मविश्वास मला खात्री आहे की माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात सुद्धा तो आहे. एक सेकंड, आता सुद्धा मी पुन्हा एकदा मुद्दा म्हणून सांगतो की आता सुद्धा काही बंद करावी अशी परिस्थिती आपल्याकडे जरी नसली तरी खबरदारी घेण्याच्या दृष्टिकोनातूनच सर्वात जास्त रुग्ण जिथे आढळले त्या पुणे आणि पिंपरी चिंचवड, पुण्यामध्ये आपण शाळा आणि कॉलेजेस बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्या जिम्स वगैरे ज्या आहेत त्या सर्व ह्या महत्वाच्या शहरांमध्ये, म्हणजे जिथे इंटरनॅशनल एअरपोर्ट्स आहेत. आणि एकूणच मला असं वाटतं की पुढचे 15 दिवस या गोष्टी जर का आपण पाळल्या आणि ज्या सांगितलेल्या गोष्टी टाळल्या तर आपण आपल्यापर्यंत त्या धोक्याला येऊच देणार नाही. परदेशातून जे लोक आलेले आहेत आणि सध्या त्यांना लक्षण आढळत नाहीये, अशा लोकांचं मॉनिटरिंग राज्य सरकार कसं करणार? त्याच्याबद्दल रोज केंद्र सरकारच्या सूचना येत आहेत. बर, तुम्ही सांगताय, सांगा आरोग्यमंत्री सांगतो. ज्या आता भातुसेजी तुम्ही म्हणालेत ना, तर लक्षणे आढळत नसतील असे जे पॅसेंजर्स असतील त्यांना क्वारंटाईन करू नये अशा सूचना ॲडवायझरीजच्या आहेत. जरी हे 7 देशांमधून जे लोक पॅसेंजर्स येत आहेत त्यांना सर्वांनाच क्वारंटाईन करण्याच्या संदर्भात अगोदर सूचना होत्या, पण आता त्यांनी त्यात बदल केला आहे की ज्यांना ॲब्सोल्यूट लक्षणं नाहीत त्यांना क्वारंटाईन करू नका, माहिती घ्या आणि त्यांना जाऊ द्या त्यांच्या त्यांच्या घरी, त्यांनी सेल्फ आयसोलेशनमध्ये राहावं मात्र अशा पद्धतीनं माझ्यानंतर व्यास साहेब काहीतरी बोलायचंय. एकच आहे की ज्यांच्यात लक्षणं आढळली नाहीत त्यांना आपण जरी जाऊ दिलं तरी त्या सर्व लोकांनी पुढील 15 दिवस स्वतःच्या घरातच वेगळं राहावं, ही केंद्र सरकारची त्यांना सूचना आहे, आपलं राज्य सरकारची त्यांना एक सूचना आहे. मी सांगतो आता ते केंद्र शासनाने 1 फेब्रुवारी 2020 नंतर शांत राहिलं तर ऐकू जाईल. 1 फेब्रुवारी 2020 नंतर इराणहून येणारे सर्व प्रवाशांची यादी केंद्र शासनाने प्रत्येक राज्याला उपलब्ध करून दिलेली आहे. नंतर त्यांनी ते 21 फेब्रुवारी 2020 नंतर इराण, इटली आणि साऊथ कोरिया, कारण ये जो 3 देश आहेत तिथे या डिझीजचा प्रादुर्भाव जास्त आहे आणि म्हणून ते या 3 देशातून येणारे जे काही लोक आहेत, चाहे ते भारतीय असो की ते परदेशाचे परदेशी नागरिक असो, त्याची यादी आपल्याला ब्युरो ऑफ सिव्हिल इमिग्रेशन मार्फत प्रत्येक राज्याला उपलब्ध करून दिली जाते आहे. त्याला आपण ते डिस्ट्रिक्ट निहाय त्याच्यात आपण वर्गीकरण करतो. आपल्याकडे कंट्रोल रूम आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पण कंट्रोल रूम आहे, त्याच्या मार्फत आपण आपल्याकडे या लोकांचे पत्ते, पासपोर्ट नंबर आणि त्यांचा मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला प्राप्त होते. आपण या कंट्रोल रूम आणि डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम मार्फत प्रत्येक ये जे 3 देश आहे 21 फेब्रुवारी नंतर जे आलेले आहे आपल्या देशात त्यांना आपण फोन करून त्याची सकाळी आणि संध्याकाळी तपासणी मतलब त्यांना विचारतो. जर त्याने लक्षणे आढळले तर आपण त्यांना सुचवतो की तुम्ही आमच्याकडे या आणि त्यांचे आपण सॅम्पल काढतो. आतापर्यंत तो कार्यवाही चालू आहे. सर, एक प्रश्न अशा लोकांना ज्या कार्यालयात काम करतात ते सुट्टीवरून त्या कार्यालयात जॉईन होत असताना कार्यालयाकडून अशी सूचना आहे की तुम्ही तुमची तपासणी सर्टिफिकेट आम्हाला कार्यालयात, या देशातून आलेल्या काही देशांची यादी, परदेशातून तेच सांगतो ना, त्या देशांची यादी केंद्र सरकारकडनं आलेली आहे. त्यात अधिक राज्य सरकारकडनं दुबई आणि अमेरिकेचं नाव आम्ही सांगणार आहोत की बाबा टाका, कारण आमच्याकडे आलेले ते या देशातून आलेले आहेत. ते उतरल्यानंतर त्यांना 15 दिवस जर लक्षणं आढळत असतील तर 15 दिवस त्यांना क्वारंटाईन ठेवण्यात येईल आणि त्याही 15 दिवसामध्ये सर्वसाधारणतः मी जे आधी सांगितलं की त्यांनी
कृपा करून घराबाहेर पडू नये, लोकांमध्ये मिसळू नये आणि कोणतीही लक्षणं आढळली, कारण ह्या लक्षणं दिसण्याचा जो काळ आहे तो साधारणतः 14 दिवसाचा आहे. त्या 14 दिवसात जर का लक्षणं आढळली तर जसं आता आपल्याला सांगितलं गेलं तसं डॉक्टरांची आणि त्या संबंधित आरोग्य खात्याशी संपर्क. नहीं, जैसे मैंने कहा कि पूना और पिंपरी चिंचवड में तो हमने कर दिया है, सिर्फ 10वीं कक्षा और 12वीं की जहां एग्जाम शुरू है वो छोड़कर बाकी सारे स्कूल्स पूना और पिंपरी चिंचवड में आने वाले कुछ समय तक यानी कि 30 मार्च तक बंद रहेंगे. बाकी करने की आवश्यकता नहीं है. नहीं, वहां करने की आवश्यकता नहीं है. आता आता एक मिनिट, हा जिकडे एक मिनिट, हे पहिल्यापासून सांगण्यात आलेलं आहे की मास्क वापरण्याची आवश्यकता नाही, त्याच्यामुळे काळा बाजार करण्याची होण्याची आवश्यकता नाहीये. एफडीएने काल रेड केली आणि त्या रेड मध्ये डुप्लिकेट सॅनिटायझर समोर आले, ते विकले जातात. ठीक आहे, त्याच्यावरती कारवाई करू. आता तूर्त आम्ही पूर्णपणे ह्या विषयात गांभीर्याने लक्ष घातलेलं आहे. ह्याचा दुरुपयोग किंवा काळा बाजार करणारी जर का अशी कोणी नतद्रष्ट असतील तर त्याच्यावर कारवाई तर करू. टूर ऑपरेटर रद्द करायला तयार नाहीये, टूर ऑपरेटर जे टूर रद्द करायला तयार नाही, त्यांनी आता तूर्त आम्ही आरोग्याच्याकडे बघतो, कोणाच्या व्यवसायाकडे बघत नाही. हा ज्याचा त्याचा व्यवसाय आहे, कोणी कशी या जनतेच्या आरोग्याच्या आणि हितासाठी कशी मदत करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. सरकारचं काम जनतेच्या आरोग्याची काळजी घेणं आहे, कोणाच्या व्यवसायाची चिंता करण्याचं काम हे आता तरी आमच्या समोर. मैंने जैसे कहा कि रेल और बस बंद नहीं कर सकते क्योंकि वो अत्यावश्यक सेवा मानी जाती है, तो मैं सारे लोगों को आह्वान करता हूं कि जब भी जरूरत ना पड़े तो कृपा कर आना जाना ना करें. लग्न समारंभ सुद्धा मी सर्वांना हेच सांगितलेलं आहे, सांगतोय पुन्हा पुन्हा की गर्दी टाळा, गर्दी टाळा. मग त्याच्यात सर्व प्रकारच्या गोष्टी आल्या, राजकीय आल्या, धार्मिक आल्या, इतर काही पारंपरिक आल्या, सर्व प्रकारच्या सर्व कार्यक्रमांना एकतर जिथे पब्लिक फंक्शन्स आहेत त्यांना आता परवानगी दिली जाणार नाही, दिली असेल तर ती रद्द करण्यात येईल. लग्न समारंभ सुद्धा शेवटी गर्दी टाळून हे त्यांनी करावी, गर्दी टाळावी. एकदम महामारी वगैरह शब्द का प्रयोग ना करे तो अच्छा है, ऐसी कोई स्थिति नहीं है. सिर्फ एक घबराहट नहीं होनी चाहिए और जैसे मैंने कहा कि सुरक्षा लेना हमेशा एक अच्छी बात होती है, इसीलिए हमने जो भी कुछ कदम उठाए हैं मैंने सब लोगों के सामने आपके माध्यम से रखे हैं, तो जनता मुझे पूरा भरोसा है, जनता हमें सहयोग कर एक मिनिट महत्वाचं म्हणजे याविषयी बऱ्याच ठिकाणी समज गैरसमज हे पसरवले जात असतील, काही जणांना काही चांगले हेतून असतील, काही कोणते हेतून असतील, परंतु राज्य सरकारकडनं जनतेत जागृती येण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती जाहिरातीची मोहीम असेल, आपल्या माध्यमातून असेल किंवा इतर काही माध्यम असतील, मग त्याच्यात ट्रेन आल्या, बस आले, होर्डिंग झाली, सोशल मीडिया असेल, या माध्यमातून काय करावं आणि काय करू नये याबाबत राज्य सरकारकडनं जोरामध्ये सूचना देण्याची एक हे दिलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबरीने जिल्हा पातळीवरती जिथे जिथे काही गोष्टी करण्याची गरज असेल त्या करण्यासाठी त्यांनाही काल सूचना दिल्या की तुम्ही कोणीही म्हणजे जिल्हा पातळी किंवा इतर शहरात सरकारच्या परवानगीसाठी थांबू नका खर्च करण्याच्या बाबतीत, कुठेही काय असतील ते, तर त्या ह्याच्यामध्ये कुठेही कोणी अडणार नाही. तर मी आपल्याला सर्वांना प्रसार माध्यमांना विनंती करतो आहे की ह्या एकूणच संकटाचं गांभीर्य लक्षात घेऊन कृपा करून कॅमेरामन, बातमीदार असे हॉस्पिटल्स किंवा क्वारंटाईन किंवा आयसोलेशन वॉर्ड मध्ये जाऊ नका, कारण तुम्हालाही त्याच्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. आणि एकूणच
हा जो काही विषय आहे तो आपल्याला सगळ्यांनाच एकजुटीने याचा मुकाबला करण्याची गरज आहे. तुमच्याकडनं सुद्धा काही सूचना असतील तर त्या सूचना जरूर करा. त्या सूचनांवरती सुद्धा राज्य सरकार सकारात्मक कार्यवाही करेल. धन्यवाद.